वाव हेलिकॉप्टर. आता तर उचलले ना वरी आता इकडे शेपूट इकडे आहे बघ, शेपूट इकडे आहे, तिकडे तोंड आहे. आता फिरते आता असं फिरते तिकडे चालू नाही चिकून इकडेच जाणार, राऊंड मारते. वय राऊंड मारते. गेल्या आज बी आलत. कसं बघायचं ये की इकडे उडायला इतकी उडायला लई जाऊन गेले एका झाडापासून असं खाली गेलं. येते म्हणा आणखीन ऐकलंय का? नांदेडकडे बी जाऊ शकते. त्याचं काय त्याचं कार्यक्रम म्हणजे घेतलं तो कारण ते काय त्याचे नियम असते की बा असं जिकडे जायचं तिकडे डायरेक्ट जाणार ते असं राऊंड मारून येतात काय ते गवल्याला इकडेच गेलं खाली गेलं कांदील दाखवतो किती खाली येते कांदील माले जवळून भेटला आम्ही. कडचं तोंड तिकडे केले आता उडताना. पप्पा म्हणले आणि सूर्याकडे चालले. काल पराचे आहे ना इंडिया बाबीचं झाडून गेलं बघ. हां हो